या तासाला आपण धातूंचे निष्कर्षण कसं होतं, धातूचे निष्कर्षण कसं होतं त्याच्याबद्दल आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे. तर अभिक काही धातू जे असतात ते जास्त अभिक्रियाशील असतात, काही धातू हे मध्यम अभिक्रियाशील. उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर पाण्यामध्ये साखर टाकली तर त्याची अभिक्रिया जलद होणार, परंतु पाण्यामध्ये लोखंडाचा खिळा टाकला तर ती अभिक्रिया ही अत्यंत मंद गतीने होणार, म्हणजे ही कमी अभिक्रियाशील धातू स्वरूपात आपण विचार करणार आहे. म्हणून यांचं वर्गीकरण आपण जर विचार केला तर अभिक्रियाशील धातूंचं वर्गीकरणामधील पहिला जो मुद्दा आहे आपला, जास्त अभिक्रियाशील हे धातू असतात. आता ते कोणते धातू असतात जे जास्त अभिक्रियाशील, म्हणजे अभिक्रियेमध्ये जास्त भाग घेतात असे? तर त्याच्यामध्ये पोटॅशियम, सोडियम आणि ॲल्युमिनियम आहे, हे जास्त अभिक्रियाशील आहे आणि यांचं लवकर निष्कर्षण होतं. मग आता हे निष्कर्षण कसं होतं? तर साधारणतः हे जास्त अभिक्रियाशील का आहे? तर बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉन गमावून धन आयन होण्याची क्षमता यांच्यामध्ये जास्त असते. कोणते? धन आयन. यासाठी ते आहे जास्त अभिक्रियाशील. तर यामध्ये आपल्याला आता यांचं निष्कर्षण करण्यासाठी विद्युत अपघटनी क्षेपण या पद्धतीचा आपल्याला वापर करायचा आहे. तर वितळलेल्या स्थितीमध्ये जर आपण सोडियम क्लोराईडचं जर आपण विद्युत अपघटन केलं तर त्याची इलेक्ट्रॉनवरील अभिक्रिया जर पाहिली तर ऋणाग्रावर अभिक्रिया होताना Na प्लस प्लस ई इलेक्ट्रॉन याचं इलेक्ट्रॉन एक इलेक्ट्रॉनचं विस्थापन होतं, कारण सोडियमचं जर आपण विचार केला तर त्याचा अणुअंक हा 11 आहे, इलेक्ट्रॉन स्वरूपण 2, 8, 1 आहे, बाह्यतम कक्षेमध्ये एकच इलेक्ट्रॉन असतो आणि हा धातू असल्याकारण त्याचं विस्थापन होतं अधातूमध्ये. आता याच्यामध्ये क्लोरीन हा अधातू आहे, तो हा स्वीकारतो. आता हा का स्वीकारतो? कारण का याचं जर विचार केला अणुअंक हा 17 आहे, इलेक्ट्रॉन स्वरूपण 2, 8, 7 असल्याकारण असतो, त्याला अष्टक स्थिती पूर्ण करण्यासाठी एक इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते म्हणून तो स्वीकारतो. आणि ह्या पद्धतीने आपण ऋणाग्रावरती सोडियम हा धातू क्षेपण पद्धतीने मिळू शकतो आणि धनाग्रावरती क्लोरीन हा ऑक्सिडीकरण या पद्धतीने आपल्याला मिळवता येत असतो. आता हा झाला सोडियम, आपण हे धातू कसं मिळवू शकतो. आता त्याचं दुसरं उदाहरण धातूचं निष्कर्षणामध्ये ॲल्युमिनियमचं आपल्याला निष्कर्षण करायचं आहे. आता ॲल्युमिनियम हा निसर्गामध्ये संयुक्त अवस्थेमध्ये असतो आणि तसेच तो बॉक्साईड धातू काय, म्हणजे ॲल्युमिनियम बॉक्साईड आपण त्याला म्हणतो, त्याचं रेणूसूत्र Al2O3 × H2O. आता काही ठिकाणी आपण दुसरं रेणूसूत्र वापरतो, Al2O3 × NH2, हे रेणूसूत्रसुद्धा आपण वापरत असतो. आता याचं निष्कर्षण करताना कोणत्या पद्धतीचा अवलंब करायचा आहे? आता आपल्याला याचं निष्कर्षण करताना प्रथमतः ह्या बॉक्साईट ह्या धातुकाचं सहतीकरण गरजेचं आहे आणि हे सहतीकरण केल्यानंतर त्याचं अपशालन होतं. मग आता सहतीकरण करण्यासाठी आपण बिअरची जी पद्धत आहे तिचा आपण वापर करणार आहोत. तर त्या पद्धतीने जर केलं तर ॲल्युमिनियम जो बॉक्साईड आहे त्याचं आपण जर उच्च दाबाखाली 2 ते 8 तास 140 ते 150 डिग्री सेल्सिअसला जर तापून ठेवलं आणि त्याच्यामध्ये सोडियम हायड्रॉक्साईड हा टाकलेला असेल तर त्यावेळेस आपल्याला सोडियम ॲल्युमिनेट म्हणजे 2NaAlO2 हा मिळणार आहे आणि इतर पाणी मिळणार. आता हा घटक आहे आपण काय करू राहिलेलो आहे, ॲल्युमिनियम बॉक्साईड जो आहे त्याचा आपल्याला ॲल्युमिना तयार करायचा प्रथमतः, कारण तसं त्याचं निष्कर्षण होत नाही. तर त्यासाठी आपण ही अभिक्रिया करू राहिलेलो आहे. तर त्यानंतर आपण हे पाण्यात जली असल्याकारणास्तव ते टाकल्यानंतर आपल्याला सोडियम हायड्रॉक्साईड आणि ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड हा घटक आपल्याला मिळणार. तर ॲल्युमिनियम जो हायड्रॉक्साईड आहे तो त्याला आपण उष्णता देणार पुन्हा 1000 डिग्री सेल्सिअसला. आता उष्णता दिल्यानंतर आपल्याला ॲल्युमिना Al2O3 हा घटक मिळतो, इतर पाणी राहत. आता हा कोरडा करायला लागतो, परत त्याला 1000 डिग्री सेल्सिअसला तापवायला लागतं, त्यानंतर त्याचं निस्तापन होतं. आता निस्तापन झाल्यानंतर आपण अजून निष्कर्षण केलेलं नाही ॲल्युमिनियमचं, त्यासाठी फक्त आपला ॲल्युमिना तयार झाला. आता ॲल्युमिनापासून आपल्याला ॲल्युमिनियम करायचं आहे, म्हणजे त्याचं निष्कर्षण करायचं आहे. यासाठी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी
निष्कर्षण करण्यासाठी आपल्याला एक पोलादी टाकी आहे. त्यानंतर इथं त्याच्या आतमध्ये टाकीच्या आतमध्ये एक ग्राफाइटचा अस्तर आहे. तसे आता हे जे अस्तर आहे याचं कार्य काय असतं की तिथं ऋणाग्र म्हणून कार्य आहे. आणि ॲल्युमिनियम जर पाहिलं तर ऋणाग्रावरील अभिक्रिया पाहिली तर त्याच्यामध्ये ॲल्युमिनियमचं निष्कर्षण होतं हे आपल्या निदर्शनास येतं. यासाठी आपण तिथं हे ग्राफाइटचं अस्तर वापरेले. बाकीच्या कार्बनचा कांड्यांचा संच आहे तो धनाग्र म्हणून आपण तिथं वापर करत असतो. परंतु ह्या अभिक्रिया होत असताना त्या ठिकाणी कार्बनच्या कांड्या वेळोवेळी बदलायला लागतात कारण का त्याचं ऑक्सिडीकरण होतं आणि त्या कांड्या थोडेच खराब होतात. तर ते झालं. आता परत ह्याचं द्रावणांक जर पाहिलं वितळलेला ॲल्युमिना जो वितळलेला होता आपण निस्थापन केलं होतं त्याचा द्रावणांक हा 2000 डिग्री सेल्सिअस आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला त्याचा द्रावणांक हा कमी करायचा आहे. मग कमी करण्यासाठी त्याचं तापमान आपल्याला 1000 डिग्री सेल्सिअसपर्यंत आणण्यासाठी आपण त्याच्यामध्ये क्रायोलाइट आणि फ्लुओरस पार ह्या दोघांचं मिश्रण टाकणार. आता ॲल्युमिना क्रायोलाइट आणि फ्लुओरस पार यांचं आपण मिश्रण शक्यतो ॲल्युमिनाचं 40 असेल तर क्रायोलाइटचं 20 आणि फ्लुओरस पारचं 20 या प्रमाणात आपण ते टाकत असतो हे आपल्याला तिथं माहीत आहे. आणि त्या पद्धतीने आपण बाहेर जाणारा जो मार्ग आहे यातून आपण शुद्ध स्वरूपातलं ॲल्युमिनियम मिळवू शकतो. झिंक ऑक्साईडचे शपन करण्यासाठी कार्बनसारख्या शपनकाचा आपण वापर करू शकतो. त्यामध्ये झिंक ऑक्साईडचं कार्बन संघ शपनक वापरलं तर आपल्याला झिंक म्हणजे जस्त हा वेगळा करता येत असतो. तसेच या ठिकाणी आपण इतर काही शपनकाचा वापरसुद्धा करू शकतो. त्यामध्ये सोडियम कॅल्शियम ॲल्युमिनियम हे वापरू शकतो. त्यामध्ये जर आपण विचार केला तर मॅग्नेशियम ऑक्साईड आहे याची ॲल्युमिनियम या शपनकाचा वापर केला तर आपल्याला मॅग्नेशियम मिळविता येत असतं. तसेच कमी अभिक्रियाशील धातूंचं निष्कर्षण कसं करायचं त्यामध्ये सोने चांदी प्लॅटिनम हे संयुक्त अवस्थेत नसून मुक्त अवस्थेत असतात. यासाठी आपल्याला तांब हा निसर्गामध्ये मुबलक प्रमाणात मिळणारा धातू आहे आणि तो साधारणतः सल्फाईडच्या स्वरूपात असतो. मग कॉपर सल्फेटच्या स्वरूपात आहे म्हणून या धातुकाला केवळ आपण उष्णता दिली तरीसुद्धा आपल्याला तांबे मिळविता येऊ शकतं. त्यामध्ये जर पाहिलं तर कॉपर सल्फेटचं ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया केली तर प्रथमतः कॉपर ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड हे अवक्षेप मिळत असतं. त्यामधील जर आपण कॉपर ऑक्साईड हे कॉपर सल्फेट बरोबर पुन्हा अभिक्रिया केली तर आपल्याला त्यापासून कॉपर हे धातू मिळविता येत असतं. तसेच धातूंचे शुद्धीकरण. आता धातूंचे शुद्धीकरण का करायचे कारण का आपण धातूंचं संहतीकरण केलं धातूंचं निष्कर्षण केलं त्यातून आपण धातू वेगळा केला परंतु पूर्णतः शुद्ध नसतो. यासाठी अशुद्ध धातूंपासून शुद्ध धातू मिळवण्यासाठी आपल्याला धातूंचे शुद्धीकरण करणं गरजेचं आहे आणि ते आपण विद्युत अपघटनी पद्धतीने करता येत असतं.